Hello everyone. Today we will see the solid and liquid propellants that are used in rockets. Basically, there are four types of rocket propellants. The first one is a solid propellant, the second is a liquid propellant, third gas propellant, and the fourth is hybrid propellant. Hybrid propellant, it is a combination of any two of the other types of propellant. Now we'll see in short, as we have seen in the previous lecture, that how that rocket engine works. It works on the theory of for every action there is equal and opposite reaction. आता तुम्ही याच्यामध्ये बघताय की इंजिन पुश्ड फॉरवर्ड. आता इंजिन फॉरवर्ड पुश केव्हा होणार, जेव्हा यातून जे एक्झॉस्ट गॅसेस आहेत ते बाहेर पडल्यानंतर. म्हणजे हे जे एक्झॉस्ट गॅसेस यातून बाहेर पडतील या नोझल मधून, ते एन्व्हायरमेंट वरती थ्रस्ट अप्लाय करणार आणि एन्व्हायरमेंट त्याच्यावरती थ्रस्ट अप्लाय केल्यानंतर रिव्हर्स थ्रस्टने ते इंजिन पुढे पुश होईल. Solid propellant rocket system, the fuel and oxidizer are mixed together from the start. आता सुरुवातीला आपण हे इंजिन बघू. हे सॉलिड प्रोपेलंट इंजिन आहे. याच्यामध्ये काय आहे की द फ्यूल अँड ऑक्सिडायझर आर मिक्स्ड टुगेदर फ्रॉम द स्टार्ट. याच्यामध्ये फ्यूल आणि ऑक्सिडायझर जे आहेत ते सुरुवातीलाच याच्यामध्ये मिक्स करून ठेवलेले आहेत. म्हणजे फ्यूल आणि ऑक्सिडायझर मिक्सचर आहे. त्याच्यानंतर इथं फ्लेम फ्रंट तयार होतं कंबशन चेंबरच्या जवळ, आणि मग या नोझल थ्रू जे एक्झॉस्ट आहे म्हणजे बर्न्ड गॅसेस आहेत, हॉट गॅसेस, ते याच्यातून बाहेर पडतात. इथं V इज द व्हेलॉसिटी ॲट विच द एक्झॉस्ट गॅसेस एक्झॉस्टेड फ्रॉम द नोझल, M is the mass flow rate of that fuel from here, and P is the pressure. Now you see the rocket case is the combustion chamber and holds the propellant. There are no valves, pumps or sensor. आपण इथं बघू शकतोय की इथं कुठंच तुम्हाला वॉल, पंप, सेन्सर असं काहीही दिसत नाही. एकदा याला रन केल्यानंतर हे डायरेक्टली रन होत असतं. याच्यावरती आपण कोणताही कंट्रोल ठेवू शकत नाही. Additives if needed to increase temperature or to control the burning are simply mixed with the propellant grains. म्हणजे जर काही याच्यामध्ये बर्निंगसाठी ॲडिटिव्ह लागले तर ते ॲडिटिव्ह आपण याच्यामधून ऍड करू शकतो. याच्यानंतरचा पुढचा टाइप आहे then adding aluminum to formation of solid propellant increases gas temperature but incur performance penalties related to solid particles that are generated. म्हणजे याच्यामध्ये जर अल्युमिनियम आपण फॉर्मेशन जर ऍड केलं सॉलिड प्रोपेलंट मध्ये तर टेम्परेचर जे गॅस एक्झॉस्ट गॅसेस तयार होतात त्याचं टेम्परेचर वाढतं, पण तो परफॉर्मन्सवर खूप इफेक्ट करतो. आणि अल्युमिनियम जेव्हा बर्न होतं त्यामध्ये त्याच्यामधून ॲज अ प्रॉडक्ट म्हणून अल्युमिनियम ऑक्साईड्स तयार होतात, त्याचे पार्टिकल्स तयार होतात. ते पार्टिकल्स जे आहेत ते solid initially liquid and then solidify during the expansion process. We are seeing the solid rockets, and in that the second is also it tend to become a large particles. म्हणजे जे पार्टिकल्स तयार होतात ते मोठे मोठे व्हायला बघतात, आणि जे लार्ज पार्टिकल्स आहेत ते वेटमुळे ऍक्सेलरेट होत नाहीत. म्हणजे पार्टिकल मोठा झाला म्हणजे त्याचं वेट वाढलं, आणि वेट वाढलं म्हणजे त्याला पुश करायला जास्ती पॉवर लागेल किंवा ते पटकन पुश होणार नाही. And that's why these particles may constitute as much as 10 to 25% of the total mass. टोटल मासच्या 10 ते 25% एवढंच ते आपल्याला लागेल. It needs to consider this nozzle in design and which must account for two-phase flow. Simplified model exists for analysis of performance. आता नोझल जेव्हा बनवत असतात तेव्हा नोझल मध्ये त्याचा शेप क्रिएट करताना असा केलेला असतो की इट शुड अप्लाय मॅक्झिमम थ्रस्ट ऑन द एन्व्हायरमेंट. म्हणजे मॅक्झिमम एन्व्हायरमेंट वरती थ्रस्ट अप्लाय व्हायला पाहिजे. त्याच्यातून जेव्हा गॅसेस बाहेर येतात किंवा फ्लेम बाहेर येते तेव्हा ती मॅक्झिमम स्पीडनं मागे गेली पाहिजे, जेणेकरून मॅक्झिमम फोर्स थ्रस्ट अप्लाय होईल रॉकेटवर. असं त्या नोझलचं डिझाईन असतं.
Now we'll see liquid propellant engines. Now here you see in case of solid propellant engines there are no tanks or oxidizers, but in case of liquid propellant engines the fuel tank is provided, then there is another oxidizer, then there are pumps to pump the both, and combustion chamber is separate, then nozzle, and from here they exhaust. In short, लिक्विड प्रोपेलंट इंजिन मध्ये आपल्याला फ्यूल साठी एक वेगळा टँक लागतो, ऑक्सिडायझर साठी एक वेगळा टँक लागतो, आणि या दोन्ही टँक मधून फ्यूल आणि ऑक्सिडायझर पंप करण्यासाठी दोन वेगवेगळे पंप लागतात इथं दाखवल्याप्रमाणे, आणि या पंपनं हे दोन्ही पंप करून आपण इथं कंबशन चेंबर मध्ये कंबस्ट करतो आणि मग इथून नोझल थ्रू ते जे फ्लेम्स आहेत ते फ्लेम्स बाहेर पडतात. तर लिक्विड प्रोपेलंट इंजिन्स मध्ये ऑक्सिडायझर आणि फ्यूल टँक दोन वेगवेगळे असतात. इट मे बी अ सिंगल chemical compound. The compounds are stable at ordinary temperature and pressure but break down when heated and pressurized, or when the breaking down process is started by a catalyst. जे कंपाऊंड आहेत ते कंपाऊंड नॉर्मल टेम्परेचर आणि प्रेशरला स्टेबल असतात, पण जेव्हा टेम्परेचर आणि प्रेशर वाढतं तेव्हा ते अनस्टेबल होतात. त्यानंतरचं मोनोप्रोपेलंट रॉकेट जे आहेत ते सिंपल असतात, कारण त्यांच्यामध्ये फक्त एकच प्रोपेलंट टँक लागतो आणि त्याला इक्विपमेंट लागतं. आता बघूया सिलेक्शन क्रायटेरिया फॉर रॉकेट फ्यूल. आता जसं प्रत्येक व्हेकलला जे फ्यूल लागतं त्याच्यामध्ये आपल्याला सिलेक्शन क्रायटेरिया असतो, तसंच याच्यामध्ये पण काही पॉइंट्स आहेत की जे मस्ट आहेत आपण जेव्हा रॉकेटसाठी फ्यूल सिलेक्ट करतो. आता रॉकेटमध्ये सुद्धा वेगवेगळे टाइप्स आहेत. आपला मिसाईल्स आले त्याच्यासाठी आपल्याला वेगळं फ्यूल लागेल. SLVs सॅटेलाइट लॉन्च व्हेकल्स, दे आर ऑल्सो रॉकेट्स. तर त्या सॅटेलाइट लॉन्च व्हेकल्स जे आपण बघतो की सॅटेलाइट आपल्या अर्थच्या बाहेर नेऊन सोडण्यासाठी त्यांना जे व्हेकल्स लागतात लॉन्चिंग व्हेकल्स ते सुद्धा रॉकेट्सच असतात. तर त्या प्रत्येक ॲप्लिकेशन वाईज ते फ्यूलचा क्रायटेरिया चेंज होतो किंवा वेगवेगळ्या टाईपचे फ्यूल्स आपण यूज करतो. तर त्यातला फर्स्ट आहे की जो फ्रीजिंग पॉइंट आहे रॉकेट फ्यूलचा तो मिनिमम हवा. देन हाय स्पेसिफिक ग्रॅव्हिटी, म्हणजे डेन्सिटी जी आहे ती डेन्सिटी जास्त पाहिजे प्रोपेलंटची. आता डेन्सिटी का जास्त पाहिजे? जेव्हा आपण एखादं रॉकेट बनवतो तेव्हा आपल्याला स्पेसचं खूप लिमिटेशन येतं, म्हणजे त्याची साईज कमी झाली पाहिजे, कारण जर साईज वाढली तर त्याचा एरिया वाढतो जो एअरला फेस करणार आहे. एरिया वाढला की त्याचं फ्रिक्शन वाढतं, म्हणून आपल्याला मिनिमम साईजमध्ये त्याचे मॅक्झिमम कंपोनंट्स फिट करायचे असतात. आणि तो कॉम्पॅक्ट करण्यासाठी आपल्याला जी स्पेसिफिक ग्रॅव्हिटी आहे फ्यूलची, कारण रॉकेट जर बघितला तुम्ही तर रॉकेटमध्ये मॅक्झिमम जे वेट असतं ते फ्यूलचं असतं, कारण त्याला एकदा वरती जात असताना फ्यूल खूप लागतं, त्याशिवाय ते तेवढा थ्रस्ट अप्लाय करू शकत नाही. आणि म्हणून आपल्याला ते डेन्स प्रोपेलंट घ्यावं लागतो ज्याची डेन्सिटी जास्त आहे, म्हणजे जास्तीत जास्त फ्यूल मिनिमम जागेमध्ये आपलं बसेल. स्टॅबिलिटी, ते फ्यूल स्टेबल पाहिजे विथ द टाइम. हीट ट्रान्सफर प्रॉपर्टीज चांगल्या पाहिजेत फ्यूलच्या. पंपिंग प्रॉपर्टीज, लो वेपर प्रेशर आणि लो विस्कॉसिटी, या दोन गोष्टी आपल्याला अचीव कराव्या लागतात. देन स्मॉल व्हेरिएशन इन फिजिकल कॅरेक्टरिस्टिक्स विथ टेम्परेचर, म्हणजे आता काय जेव्हा आपल्या अर्थच्या एन्व्हायरमेंट मधून बाहेर जात असतं त्यावेळी त्याचे जे टेम्परेचर आहे ते सडन चेंज होतं, आणि त्या सडन टेम्परेचर चेंजला त्या ज्या फ्यूलच्या फिजिकल प्रॉपर्टीज आहेत त्या चेंज व्हायला नकोत किंवा त्या एकदम मिनिमम चेंज व्हायला पाहिजे. इग्निशन, कंबशन अँड फ्लेम प्रॉपर्टीज, म्हणजे त्याचे इग्निशन पॉइंट, त्याचं कंबशनचं बिहेवियर आणि फ्लेम जो जनरेट होतो तो फ्लेम प्रॉपर जनरेट झाला पाहिजे. परफॉर्मन्स शुड बी हायर. प्रोपेलंटचा इकॉनॉमिक फॅक्टर हा सगळ्यात मोठा आहे, कारण जेव्हा आपण जर कॉस्ट बघितली सॅटेलाइट लॉन्चिंग व्हेकल्सची तर ती हाय असते नेहमी, त्यामुळे इकॉनॉमिक फॅक्टर सुद्धा आपल्याला कन्सिडर करावा लागतो. फिजिकल हॅझार्डस, एक्सप्लोजन, फायर, स्पिल्स असं काय झालं तर त्यासाठी हेल्थ हॅझार्डस. देन द लास्ट वन इज अ करोजन शुड नॉट बी कॉज्ड. काय की जे SLVs असतात तर त्याचे जे नोझल्स वगैरे आहेत ते नोझल्स करोड व्हायला नकोत, असं त्या फ्यूलच्या प्रॉपर्टी किंवा आपल्याला फ्यूल सिलेक्ट करावं लागतं. नाव विल सी द डिफरन्स बिटवीन सॉलिड अँड लिक्विड प्रोपेलंट. आता इथं आपण दोन वेगवेगळ्या फिगर बघतोय ज्याच्यामध्ये की सॉलिड आणि लिक्विड
प्रोपेलंट्स दाखवलेले आहेत. द फर्स्ट वन इज अ लिक्विड फ्युल रॉकेट अँड सेकंड वन इज अ सॉलिड फ्युल रॉकेट. आता लिक्विड फ्युल रॉकेट मधला पहिला डिफरन्स आहे तो इथं लिक्विड फ्युल आहे वरती. सॉलिड फ्युल मध्ये काय, इथं सॉलिड फ्युल आणि ऑक्सिडायझर या दोघांचं मिक्सचर आहे. याला लिक्विड ऑक्सिडायझर सेपरेट दिलेला आहे जो याच्यामध्ये लागत नाही. त्यानंतर याला पंप दिले आहेत, याला कुठेही पंप लागत नाहीत सॉलिड फ्युल. कंबशन चेंबर याच्यामध्ये सेपरेट आहे, याच्यामध्ये कंबशन चेंबर याच्या एंडलाच इन्क्लूड केलेला आहे. मेजर डिफरन्स जर बघितला तर इथं जे हॉट गॅसेस आहेत ते एका स्ट्रेट वे मध्ये बाहेर पडतात आणि पण इथं आपण त्याला मोल्ड करू शकतो, आपण त्याचा शेप चेंज करू शकतो मॅक्झिमम फोर्स अचीव करण्यासाठी. आता या दोघांचे जसे प्रोज आहेत तसे कॉन्स आहेत आणि ऍप्लिकेशन वाईज वेगवेगळ्या ऍप्लिकेशन मध्ये आपण वेगवेगळ्या टाईपचे सॉलिड आणि लिक्विड फ्युल यूज करू शकत असतो. So here we have completed our chapter. So next chapter is refrigeration and air conditioning, and that we will see in the next lecture. Thank you.